बनवतेस ताई? खीर बनवते, आज गोपाल गाला आहे ना म्हणून. वाव खीर, मला खीर खूप आवडते. मला माहिती आहे, पण देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर तुला लगेच देते. हा तोपर्यंत असीन तू तू बाहेर जाऊन खेळतोस का? लाईव्ह दहीहंडी दाखवत असतील बघ. जा जा पटकन. सिंगच्या प्रिन्सिपलचा कॉल. हॅलो मॅडम. हॅलो निवेदिता, कशी आहेस आणि आसिम कसा आहे? आम्ही दोघेही बरे होत. तो घरी आला असं कळलं, मग कधीपासून पाठवते शाळेत? पाठवते मॅडम, आत्ता जरा घरात रुळतोय तो, थोडे दिवस जाऊ देत मग पाठवते. काय ना लवकर पाठव, कसं आहे की अभ्यास बुडतोय. आणि हो काळजी घ्या. हो बरोबर बोलताय तुम्ही, पाठवते मी. काय ग, काय झालं, काळजीत का दिसतीस? असीमच्या प्रिन्सिपलचा फोन आला होता, त्या विचारत होत्या की असीमला शाळेत कधी पाठवताय. मग याच्यात काळजी करण्यासारखं काय? अरे धन्या, शाळेत येता जाताना गाड्या बघून त्याला भीती वाटली आणि पुन्हा पॅनिक अटॅक आला, म्हणजे त्याच्या ना मनातली भीती लवकरात लवकर काढून टाकायला हवी आपण. हो पण कशी? आज ना असीम बराच खुश आहे. आपण संध्याकाळी कुठेतरी फिरायला जाऊया का धन्या? त्यानिमित्ताने त्याच्याशी मोकळेपणाने बोलता येईल आपल्याला. त्याच्या मनात काय आहे, कसली भीती वाटतेय हे नीट समजून घेता येईल ना आपल्याला. चालेल, आज संध्याकाळी जेवायला जाऊया बाहेर. तसंही तू खीरच बनवतेस ना, बघू टेस्ट बघू. नाही नाही नाही, देवापुढे नैवेद्य ठेवायचंय मला अजून, त्यानंतर देते. अग माणसात सुद्धा देवाचा अंश असतो, तो बघावा. धन्या, देवापुढे नैवेद्य ठेवल्यानंतर माणसातल्या अंशाला मिळणार आहे खीर खायला. आज सुट्टी मिळाली आहे तर घरी आरामात लोळत पडलायस वाटत. असं का वाटलं तुला? कसं आहे ना, त्या धन्याने इतकं बदललंय तुला, पण त्याचा बदला घेण्यासाठी तू काहीच करताना दिसत नाहीयेस. अगं दिसायचंच नाहीये मला, धन्याचाच गेम मी त्याच्यावरच उलटवणार आहे. त्याला फोडणार तर आहेच, पण माझं नाव येणार नाही. काय प्लॅन चाललाय तुझा? धन्याला फोडायला आज माणसं पाठवणार आहे. आजच त्याच्या गॅरेज मध्ये घुसून त्याचा पुरजा पुरजा खेळ खेळा करतील. छान, मी तुझ्या माणसांना सांग गॅरेज मध्ये जा आणि गॅरेज मधल्या गाड्यांचे पुरजे खेळखेळ करत बसा. कंठने आज गॅरेज मध्ये जाणारच नाहीये. काय मग कुठे जाणार आहे तो? त्या निवी आणि असीमला बाहेर जेवायला घेऊन जाणार. मकरंद, अरे हाच खरा चांगला चान्स आहे. हो त्याला तिथं जाऊन बदल. मी तर म्हणते त्या निवीला पण दोन चार फटके दे, त्या असीमची बोलतीच बंद होईल. नाही मी तर म्हणते त्या असीमला सुद्धा दोन चार फटके पडू देत. आगाऊगिरी बंद होते की नाही बघ त्याची. नाही आयडिया खरंच भारी आहे, तू सांगतेस तसंच होईल सगळं. फक्त तो कुठे गेलाय तेवढं सांग मला. सांग सगळं कळव. येस बाय. अरे वा सीम, दहीहंडी बघतोय? बघ बघ. पुरुष आणि महिला गोविंदा यांचा भरणा असलेले हे पथक या वर्षी अशी कमाल करून दाखवू शकते का बघूयात. गेल्या वर्षी यांनी 9 ठर लावत अंडी फोडण्याचा विक्रम केलेला होता. पुरुष दाढी कापायची ना. हे काय आजी, मी दहीहंडी बघत होतो, तू चॅनल का बदललो? ए आता खाली बघितलीस ना सोसायटीची खरी खुरी दहीहंडी, पुन्हा कशाला बघायची तुला?
मला बघायचंय. हे आमचं घर आहे, आमचा टीव्ही आहे, आम्हाला हवं ते आम्ही बघू. मालती, अश्विनी, अगं का बोलताय त्या बिचाऱ्याला? तो फक्त दही अंडी तर बघत होता. हो का? एक काम कर, त्याला नवीन टीव्ही घेऊन देतो. किंवा त्याच्या ताईला सांगता का? काय आहे, तुझ्या लाडक्या भावाला नवीन नवीन कार्यक्रम बघायचे असतात, त्याच्यासाठी एक वेगळा टीव्ही घेऊन दे. आमची काही हरकत नाही. काय झालं? मी टीव्ही वर दही अंडी बघत होतो, पण मालती आजीने रिमोट खेचला आणि चॅनल बदललं. ठीक आहे असेल, तू एक काम कर, तू आत खोलीत जा आणि अभ्यास कर. चल, मी आणि धन्याने ठरवलंय की आपण संध्याकाळी तिघेही जेवायला बाहेर जाणार आहोत, त्यामुळे आत्ता अभ्यास आटप. चल तुझा, जा पटकन. तुम्ही बाहेर जेवायला जाणार आहात? आम्ही काय उपाशी राहायचंय का? मी सगळ्यांसाठी जेवण करून ठेवलंय सासूबाई. नशीब आमचं. काय मग, कुठे जाताय जेवायला? काही अजून ठरलं नाही आमचं, पण का तू का विचारतेस? असंच. नाही, अजून ठरलं नाहीये, पण ठरेल. मोस्टली आम्ही नायक साहेबांचे जे मित्र आहेत सरदेसाई, त्यांच्याच हॉटेलला जाऊ. हो का? वा वा, नाही नाही, जा जा, खरंच जा त्या सरदेसाईच्या हॉटेलमध्ये, जेवण खूप छान आहे त्यांच्याकडे. हो मालती, चहा ठेवतेस का जरा? अहो, दोन दोन सुना आहेत ना, दोघींपैकी सांगा कोणाला तरी. अगं मग निदान दही अंडी तरी लाव ना. बरं देवी, तू आवरायला घे. सरदेसाईंच हॉटेल, जा जा, नाही जाच, कुठेही गेलात तरी शेवटी फारच खायचंय तुम्हाला. नक्की काय काम करायचंय ते कळलंय ना? हो, तुम्ही दाखवलेल्या माणसाचे हातपाय तोडून त्याला दम द्यायचा. रेडी आहे सगळं. बोनस पाहिजे असेल तर आणखीन एक काम करशील? सांगा. त्या धन्यासोबत ना त्याची बायको पण असेल, निवेदिता, तिला पण ना दोनच्या झापड लावून द्या. आणि हा, तिचा धाकटा भाऊ असीम सुद्धा असेल सोबत. त्याचं थोबाड तर असं सुजवा ना, पुन्हा तोड वर नाही केलं पाहिजे त्याने. जुना हिशोब बाकी आहे. होईल तुमचं काम, तुम्हाला हवं तसं. बोनस मात्र दणक्यात पाहिजे. काय बायलो, तुम्ही मला डबल गुड न्यूज द्या, मी तुम्हाला ट्रिपल बोनस देतो. पण काम झालं पाहिजे. ते तुम्ही माझ्यावर सोडा, येतो. दिसत नाही का तुम्हाला रस्त्यांमध्ये कोण गाडी थांबवत?
दीदी तुम्हाला काय लागलं नाही ना? धन्या आमचं सोड, तुला कुठे लागलंय का? बघू अग धन्या, धन्या तुझ्या चेहऱ्यावर, थांब जरा थांब. अगं निवी जेजू, असिम बाळा नको घाबरूस, मी आलोय ना. जेजू तू बरा आहेस ना? हो मला काही नाही झालंय. हा शांत बाळा, तुला काय लागलं नाही ना? अगं ठीक आहे. ठीक आहे निवी, बस ते गुंड कोण होते रे, आणि आपल्याला मारायला का आले होते? मला ना त्या मकरांवर संशय येतोय. त्यानेच तर गुंड पाठवले नसतील ना आपला बदला घ्यायला. धन्या चल ना आपण घरी जाऊया, मला मला हे सगळं बरोबर नाही वाटत आहे. अगं घरी कशाला? आणि निवी मी त्यांना चांगला चोप दिलाय आणि ते घाबरून पळून गेलेत निवी, मग आपण कशाला घाबरायचं? निवी आपण जर घाबरून घरी गेलो ना आणि हा जर खरंच मकरांचा प्लॅन असेल तर उलट त्याला आनंदच होईल. निवी आता मागे नाही हटायचं, आपलं ठरलंय ना बाहेर जेवायला जायचं, मग आपण जेवूनच जाऊया. ठीक आहे, नको काळजी करू, चल चल या चल. निवी असिम घाबरला असेल, मला असं वाटतं की तू असिम सोबत मागेच बस. असिम बाळा घाबरू नकोस, मी आणि जीजू तुझ्या बरोबर आहोत. आणि हे बघ असिम, असं पुन्हा कधी झालं ना तर मी तुला जी जागा दाखवी ना तिथे जाऊन लपायचं आणि मी सांगेपर्यंत तिथनं बाहेर नाही यायचं. हा कळलं तुला? पण ताई त्यांना तुला काय केलं तर? असिम मी असताना कोणाची हिंमत आहे का तुम्हा दोघांना हात लावायची? नका काळजी करू तुम्ही, मी आहे ना. घाबरू नको बाळा, आम्ही आहोत तुझ्या बरोबर. हा काय रे थांबलास का? अगं एक महत्वाचा फोन आहे. हा बोला. हो ऑर्डर दिली ना? आईस्क्रीम ले लो. हो कुल्फी घ्या, आईस्क्रीम घ्या, आईस्क्रीम. बरोबर. हा खरंच मकरांनी केलं असेल का हे? पण का केलं असेल? मी तुम्हाला नंतर करतो फोन. ताई आई गाडी उडवलं, गाडी उडवलं आईला. कोणी कोणी उडवलं बाळा? असिम काय झालं? इथे इथे आईला उडवलं होतं, इथे इथेच आईला उडवलं होतं. काय झालं दीदी? धन्या हीच ती जागा आहे जिथे देविकाचा अक्षरण झाला होता. नाही बाळा नाही नाही घाबरू नकोस, हे बघ आम्ही आहोत ना तुझ्या बरोबर. असिम धन्या चल ना इथे थांबायला नको, त्याला खूप त्रास होतोय. आई चल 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 ये बाळा ये. तो खुशी वाला मदत करायला आला होता पण गाडी निघून गेली. असिम कुठली कुठली गाडी निघून गेली बाळा? काय झालं होतं तेव्हा? त्या गाडीवाल्या माणसाने आईला धक्का दिला पण त्यानं मदत नाही केली, तो पळून गेला. सिम्पल बाळा शांत हो बाळा. असिम निवी निवी ऐक ना, असिमला काहीतरी आठवते, त्याला बोलू दे, त्याच्या मनातले त्याला व्यक्त होऊ दे. कदाचित व्यक्त झाल्यानंतर त्याची मनातली भीती जाऊ शकेल. बोल असिम बाळा बोल. असिम हे बघ घाबरू नकोस, काय झालं होतं तुला? तुला जेवढं आठवतंय तेवढं सांग मला बाळा, काय झालं होतं तेव्हा?
अहो ऍक्सिडेंट झाला हो, मुलालाही लागला वाटतं. तो गाडीवाला माणूस आईला धक्का देऊन पळाला, मदतीला पण नाही आला. असीम बाळा रडू नकोस, बघ मी आणि जीजू आहोत ना तुझ्या बरोबर. नको रडू, शांत हो, शांत हो बाळा, शांत हो. कुल्फी वाला तोच असेल का? बघायला हवं धन्या. मी एकदा बोलून येऊ का त्याच्याशी? तू असीम बरोबर इथेच थांब. हो चालेल, जा बाळा इथे थांबा जीजू बरोबर. मी आले जीजू. हो मी आहे. कुल्फी वाला. हो मी आहे इथेच. मलाई कुल्फी, आईस्क्रीम वाला आईस्क्रीम. दादा. बोला मॅडम. काय देऊ? मला आईस्क्रीम कोण आईस्क्रीम काय देऊ बोला. माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. ह्या जागेवरती 6 ते 7 महिने आधी एका बाईचा ऍक्सिडेंट झाला होता, आठवतोय? हे बघा, ह्या मुलाची आई होती ती. म्हणजे त्यावेळेला हा मुलगा त्यांच्या सोबत होता आणि आता तो त्या गाडीत आहे. होय होय आठवलं. त्या गाडीवाल्याने त्या बाईला उडवलं आणि तो गाडीवाला लई घाबरला होता म्हणून थांबला होता. मी तर त्या जवळ गेलो, तो पळून गेला. बघा ना कशी माणसं असतात. तो माणूस कोण होता? म्हणजे त्या माणसाला ओळखता येईल का तुम्हाला? आठवत नाही. हे समजा काही गडबड मध्ये झालं ना, कसा आठवणार? बरं त्या गाडीचा रंग किंवा त्याचा नंबर लक्षात असेल? नाही मॅडम, नंबर बी नाही आठवत आणि रंग बी नाही आठवत. मी तुम्हाला म्हणलं ना की समजा एका मिनिटात झालं आणि तू पळून बी गेला. मी पोलिसांना बी तसंच सांगितलं. मला एक सांगा, तुम्ही ह्या वेळेला इथेच असता का? म्हणजे मला जर पुन्हा तुम्हाला भेटायचं असेल तर तुम्ही इथेच असाल का? वाय मी ह्या वेळेला इथेच असतो. पण मॅडम तुम्ही कोण आणि तुम्ही समजा कशाला विचारताय? ते काही नाही. धन्यवाद दादा. काय म्हणाला तू? त्याने बघितलाय ऍक्सिडेंट. मग निवी आता ताई आपण घरी जाऊया, मला इथे खूप भीती वाटते. हो धन्या खरंच, आता आपण ना घरी जाऊया. आता दुसरीकडे नको जायला कुठेही. चल घरी चल प्लीज. चल चल शांत हो बाळ. हा शांत हो. अहो चहा आणलाय. आलो या. बस अगं निवी एवढं काही नाही झालंय. हा मी फर्स्ट एड बॉक्स आणते. अगं कशाला निवी, अगं एवढं नाही झालंय काही. अगो बाई काय रे केवढं लागलंय? तू बस आधी बस इथे बस. काय रे कसं लागलं? पण तुम्ही तर जेवायला गेला होतात ना. यश कुठे? मारामारी नाही ना केलीस? यश अरे नेमकं काय झालंय? हे दोघं तर धडधाकट दिसत आहेत, तुलाच का लागलं इतकं?